आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा पूर्ण पद्धतीने पाठिंबा आणि ताकद माझ्या मागे आहे। राणे साहेबांचं मार्गदर्शन आहे, निलेशजी आणि केसरकरजींचं आम्हाला साथ आहे। आम्हाला विश्वास आहे आम्ही येणाऱ्या कालामध्ये 5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करून आपल्या सगळ्यांना दाखवू। राणे साहेबांनी ज्यावेळी या सिंधुदुर्गची धुरा सांभाळली 90 पासून, खरं म्हणजे त्यावेळेचे प्रश्न वेगळे होते, पाणी टंचाई ह्या सगळ्या गोष्टी होत्या, पण साहेबांनी टँकर मुक्त जिल्हा केला आणि त्याच्यानंतर साहेबांचं एक महत्त्वाचं या जिल्ह्यासाठी जे त्यांनी दूरदृष्टी ठेवून एक व्हिजन ठेवलेलं आहे की या जिल्ह्याचं जे वर्षाचं जे प्रत्येक नागरिकाचं बजेट आहे, आर्थिक उत्पन्न, दरडोई उत्पन्नाचा सोर्स आहे, ते वाढलं पाहिजे आणि ते पुढे गेलं पाहिजे। ह्या सगळ्या दृष्टिकोन ठेवून साहेबांनी या जिल्ह्याची एक विकासाचे व्हिजन जे मांडलेलं होतं आणि ते तुम्ही पुढे घेऊन जाताय। जसं सुरुवातीच्या काळामध्ये AI सिंधुदुर्ग हा राज्यासाठी आणि देशासाठी एक मॉडेल महत्त्वपूर्ण एक प्रकल्प आपण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आणला। त्याच्यानंतर रोरो सेवा होती, त्याच्यानंतर वाढवण सारखं बंदर होतं। जसं आपण रोजगार, आरोग्य या सगळ्या गोष्टींवर बोलणार आहोत, तर हा रोजगाराचा जो सगळ्यात महत्त्वाचा आहे आणि लोकांच्या दरडोई उत्पन्नाचा जो महत्त्वाचा विषय, यासाठी आपल्या काय संकल्पना आहे? जिल्हा म्हणून एक विकासाला पोषक असणारा जिल्हा, इथे असलेल्या गुंतवणुकीदारांना जे काही गुंतवणूक आपल्या जिल्ह्यामध्ये करू पाहतायत त्यांना अतिशय त्याच्यासाठी पोषक वातावरण करून रोजगार निर्मिती संदीपजी आमच्या जिल्ह्यामध्ये झाली पाहिजे असा दृष्टिकोन माझा आहे। माझे तरुण तरुणी हे गोव्याकडे जाणार नाहीत, मुंबई पुण्याकडे जाणार नाहीत, बाहेरगावी सौदी आणि हे जे काय दुबईमध्ये जाणार नाहीत, आमच्याच सिंधुदुर्गामध्ये राहून त्यांच्या 2 हाताला दर्जेदार नोकऱ्या, जो पगार त्यांना दुबईला भेटतो तोच पगार आमच्या सिंधुदुर्गामध्ये कसा भेटेल, तशा पद्धतीचे प्रकल्प आमच्या जिल्ह्यामध्ये आणण्यासाठी आम्ही पूर्ण पद्धतीने सज्ज आहोत। आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचा पूर्ण पद्धतीने पाठिंबा आणि ताकद माझ्या मागे आहे, राणे साहेबांचं मार्गदर्शन आहे, निलेशजी आणि केसरकरजींचं आम्हाला साथ आहे। आम्हाला विश्वास आहे आम्ही येणाऱ्या कालामध्ये 5 वर्षामध्ये सिंधुदुर्ग जिल्ह्याचा कायापालट करून आपल्या सगळ्यांना दाखवू।